बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आपण महाराष्ट्रान शिबिर संपन्न स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एनसीएन एन सी एन न्यूज मध्ये चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी ज्याने एक माणसाचे जीवन वाचविले तो संपूर्ण मानवतेचे जीवन वाचवितो या आदर्श वाक्याखाली आज महारक्तदान शिबिर चे आयोजन करण्यात आले सकाळी आठ वाजता सुरू झालेल्या या शिबिरात रक्तदानाची मोहीम राबवली गेली या उपक्रमात एक अत्यंत उल्लेखनीय बाब अशी नोंद झाली की एक नवीन विक्रम स्थापित करताना चारशे पन्नास पेक्षा जास्त नागरिकांनी आपले अमूल्य रक्तदान केले रक्तदान हा एक अत्यंत मानवतावादी कार्य आहे ज्यामुळे अनेक जिवंत राहण्यास मदत होते आजच्या शिबिरात सामाजिक एकात्मतेचा संदेश प्रचंड प्रमाणावर पसरला असून चारशे पन्नासहून अधिक लोकांनी आपले रक्तदान करून हा विक्रम गाजविला आहे आजच्या या प्रेरणादायी कार्यक्रमाची माहिती व त्यातील उत्साहवर्धक क्षण आपल्या समोर आणत आहोत आपण देखील या सामाजिक उपक्रमात सहभागी होऊन मानवतेला एकत्र आणा कारण प्रत्येक थेंब्रत्तात आशेचा प्रकाश आहे ही होती आजची खास बातमी जर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास कृपया लाईक शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद

त्यांच्या आयोजकांना मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो आणि वारंवार अशी शिबिर आयोजित करावेत अशी आपली भेटी मित्रांनो आपणा सर्वांना माहितीच आहे की एका माणसाच्या एका बॉड्या रक्तामुळे कमीत कमी आपण सहा काम वापरू शकतो आणि रक्ताचा तुटा किती आहे हे पुन्हा नव्यानं आपल्याला सांगण्याची गरज नाही यासंदर्भात मी एक पीडब्ल्यूचं एक दोघां रस्त्यावर वाचलं होतं त्यांनी असं रस्त्यावर दिलं होतं रक्तदान करा पण रस्त्यावर नको याचा अर्थ दोन्ही प्रकारे होतो माणसाने रक्तदान अवश्य करावं पण स्वतः जीव वाचवा वाहनं चालतो स्वतः जीव वाचवा असा संदेश या साध्या सुद्धा समोरांपासून दिलेला होता हे सोबत आज मी भावलं होतं याचाच संदर्भ घेऊन मी या संघटकांनी या आयोजकांनी जे महाशिबिर आयोजित केले याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि मला आताच माहिती मिळाली आहे की याच संघटनेनं याच प्रमुखांनी मागच्या वर्षी जवळपास पाचशे बॉटल संकलन केलं होतं आणि यावर्षी तर आत्तापर्यंत साधारण बारा एक वाजेपर्यंतच जवळपास तीनशे ते दोनशे बॉटल रक्त संकलन केले हा अतिशय स्तुती आणि मोठा उपयोग या संघटनेने हाती घेतलेला आहे याचा याला संपूर्ण माध्यम आपले मार्गदर्शक ॲडव्होकेट आणि काझी यांचं राहणार आहे राहिलेलं आहे आणि याच्याकडून हीच अपेक्षा पुन्हा पुन्हा करेल याच्यावर सुद्धा अपेक्षा एक मोठं जीव आयोजित करूया अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि यास त्याचबरोबर एक दुसरी संकल्पना आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की वागच्यावशी आपण आय एम एस यांच्यातर्फे आर्ग अभिवदान ही संकल्प घेऊन एक मराठा आयोजित केली होती आणि या मॅरेथानमध्ये त्या संकल्पनेनुसार जवळपास चाळीस ते पंचेचाळीस लोकांनी अवयोगाना शपथ घेऊन त्यांनी आपली नाव नोंदणी केली आहे ही संकल्पना आपल्याला पा, सर्व जनतेमध्ये रुजवायची आहे एक मी पुन्हा एकदा आवाहन करतो आणि पुन्हा एकदा या शिबिरास आपल्या शिबिराचं शिबिराच्या अवयवात अभिनंदन करतो गुरीवृष्ट याहीपेक्षा आयुष्य या आपण करतो आणि माझी दोनशे दिसून जातो जय हिंद जय गया आहे ये पिछले पाँच साल से लिया जा रहा है ये छठा साल है अगर सैयद शाह है और जो जयपुर शहर के जो सियासी समाजी कार्यकर्ते तो तो थे मजूरी कर्मी साहब अहमद साहब का चलते थे सियासी लोग थे उनके उनकी यादगार में ये प्रोग्राम दिया जा रहा है पिछले और इसको ऑर्गेनाइज करने वाले जो हमारे जयपुर शहर के मुखिया नुमाइन उपाक उन्होंने ये बढ़ चढ़ के इसके अंदर हिस्सा लिया है मैं, मैं उन लोगों का शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने ये काम शुरुआत की इसकी शुरुआत की और जयपुर शहर के नौजवानों ने खासकर मुस्लिम नौजवानों दूसरे नौजवानों ने इसके अंदर बढ़ चढ़ के हिस्सा लिया और हर साल तकरीबन चार सौ से ज़्यादा लोगों ने हत्या कौन दिया है उनका हतिया जो है ये एक बहुत बड़ी बात है और उनका हत्या करना अपने जिसम का एक हिस्सा जो है एक दूसरे के लिए ज़िंदगी बचाने के लिए जो है वो सामने लाने के लिए अपना उनका हत्या करना ये बहुत बड़ी बात है लोग आजकल के ज़माने में लोग जो है वो खून करना खून कराना खून बहाना ये सोच रहे हैं लेकिन आज के शिविर में खून दान करना उनका हत्या करना और किसी की ज़िंदगी बचाना ये काम किया जा रहा है यहाँ पर ये बहुत बड़ी बात है अल्लाह ताला इन नौजवानों को और इसके जो ऑर्गेनाइजर लोग हैं हमारे मुखियान हमारे माई उन लोगों को आगे भी इसी किस्म के प्रोग्राम अरेंज करने का जो है ना वो अल्लाह तौर इनको जो है ना ये थी और नौजवान हैं इन नौजवानों को भी तरकीब दे अल्लाह हर साल ऐसा प्रोग्राम आता है सब आज महारक्तदान शिविर आयोजन अपन किया सबसे पहले तो मैं तमाम शहरी जिले खास तौर से नौजवानों को दिल्ली मुबारकबाद पेश करता हूँ कि उन्होंने हमारी छोटी सी दावत परामा इक्राम की मुफ्तिया इक्राम की ओमा इक्राम की और तमाम कारदियों की छोटी सी दावत पर इन बुजुर्गों के नाम पर चौ दर्जों उनका दान करने के लिए यहाँ पर आ रहे हैं मैं उनको उनकी गहराइयों से तमाम मुफ्तिया करामा कराम आई कराम से मुबारकबाद पेश करता हूँ सर आज ज्या पता रक्तदान दरवर्षी पैमाने देना चाहिए महिलाएं का छोटा मोटा प्रतिशत अलहमद लाला देगलोर शहर में हर साल यहाँ जो उनका किया किया जा रहा है ये हम सबके लिए खुशाइन बात है खुशी तो नौजवानों ने जो आगे बढ़कर अपना खून दे रहे हैं ये इतना तो एक हौमत के लिए काम कर रहे हैं कि एक इंसान की जान बचाने के लिए काम हो रहा है मुझे अच्छा याद है जब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मक्का से मदीना हिजरत कर रहे थे आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उससे पहले हरम शरीफ के सामने ठहर कर थे कि अय काबा इस सरज़मीन का मुझे सबसे प्यारा है लेकिन तुझसे भी ज़्यादा मुझे एक इंसान की जान मोहतरम ये प्यारा नबी अलैहि वसल्लम का कोड है साथ ही साथ कुरान में ये बताया गया है कि एक इंसान की जान बचाना या सारी इंसानियत की जान बचाना है हमारे इस शहर का माहौल इतना अच्छा है कि हर काल में जैसे कोरोना काल का मौका आया या कोई भी इमरजेंसी आती है तो सारे के सारे बिला लिहाज मजहब मिलत आगे बढ़कर कौम मिलत के लिए काम करने की कोशिश करते हैं ये इन लोगों का जो टारगेट है तकरीबन पाँच सौ से जो है जायद आज ब्लड डोनेशन के लिए पैकेज करेंगे इन अल्लाह से हमला दुआ करते हैं जगह में जो सुबह महा रक्तदान करना चल रहा है इसमें हमारे आलिम नदी में के सभी लोग उनकी मेहनत का नतीजा है पी पी थी साल है तकरीबन यहाँ पर पाँच सौ से घंटा कम ज्यादा रक्तदान होता है और रक्तदान ये इतना बड़ा कार्य है कि इस कौम के लिए इंसानियत के लिए बहुत बड़ा पैगाम है ये रक्त किसको कब काम आएगा किसकी जान बचेगी बोल सकते। नहीं सकते चाहे वो हिंदू है मुस्लिम है सिख है ईसाई है इसलिए इसका अहमियत समझते हुए मैं सभी लोगों को की मुबारकबाद देता हूँ इसमें तौर पर हमारे मित्र साहब और जजदूर के सीनियर जो लोग हैं सभी का इसमें इन्वॉल्व है सब सभी इसमें शामिल है चाहे ग्राउंड वर्क हो या उसके पीछे बैकिंग सपोर्ट हो हमारे मोसम हाँ साहब भी यहाँ पर हाजिर है और डॉक्टर लोग भी हैं तकरीबन सभी पार्टी के लोग यहाँ पेमित कर रहे हैं। सभी को मुबारकबाद आज बेगलूर में महा रक्तदान शिविर का आयोजन किया है। गए साल तकरीबन 500 ब्लड डोनेशन किया अभी तक सौ के ऊपर ये आंकड़ा चला गया है। जहाँ पे भी ब्लड डोनेशन करते हैं जनरली एक दस या पचास तक होते हैं इसका मतलब यह है कि यहाँ पे ऑलमोस्ट दस पंद्रह ब्लड डोनेशन कैम्प का एक ही ब्लड डोनेशन कैम्प महा रक्तदान शुरू किया इसलिए इनके जो भी ऑर्गेनाइजर है उनका अभिनंदन दूसरी चीज़ है कि ये जो डोनर्स है यहाँ पे ये बहुत इंसानियत का, का काम कर रहे हैं कि यहाँ पे नौजवानों को प्रेरित कर रहे हैं जो नौजवान दूसरे कामों में व्यस्त रहता है वो नौजवान अभी डोनेशन के या दान के स्वरूप में अपना खून दे रहा है तीसरा है कि जो रेसिपियंट है यहाँ पे खून की बहुत किल्लत है गवर्नमेंट हॉस्पिटल में जाओ खून नहीं मिलता प्राइवेट में मिलता नहीं तो ये जो खून की कमी है खून की कमी के भरपाई करने का काम यहाँ पे डेंगलू की तरफ से हो रहा है और जो भी रेसिपियन होते हैं यहाँ पे कोई इसको कास्ट नहीं रहती क्रीड नहीं रहता रिलीजन नहीं रहता ये सब धर्मों के सब जाति के लोगों के लिए काम में आने वाली चीज़ें हैं इसलिए ये डोनेशन का प्रोग्राम ये गो की तरफ से जो आयोजित किया है सबके लिए मानव जाति के लिए अच्छा और इंसानियत का काम हो रहा है इसलिए सभी का धन्यवाद रक्तदान शिविर है शहरा हा लिमिटेड नसून हा पूर्ण जिल्ह्यात आणि महाराष्ट्रातल्या ज्या मोजके मोठे महारक्तदान शिबिर होतात त्यापैकी एक आहे तर सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी जे सांगायचं आहे सा की एक सर्व धर्म समभाव जो म्हणतो आपण त्याप्रमाणे सर्व जात धर्म आणि सर्व वेगवेगळ्या समाजातून आलेले लोक इथं आपल्याला एकाच मंचावर रक्तदान करताना दिसत आहेत आणि देगलूर शहरातील सर्व राजकीय असू द्या सामाजिक असू द्या वैद्यकीय असू द्या सर्व क्षेत्रातील लोकांनी या आजच्या या महारक्तदान शिबिरासाठी आपला अमूल्य वेळ दिलेला आहे मी या रक्तदान शिबिरासाठी फक्त दोन गोष्टी सांगू इच्छितो की मागच्या सहा वर्षापासून जसं मुक्ती मुख्तारुद्दीन रफाई साहेबांनी सांगितलेलं आहे की द मागच्या सहा वर्षापासून हे सतत चालणारे महा रक्तदान शिबिर आहे आणि आजपर्यंत मागं आपण चारशे सदुसष्ट लोकांनी रक्तदान केलेलं आहे आजचा हा त्यांचा मानस आहे की पाचशेपेक्षा जास्त लोकांनी रक्तदान द्यावं आजच्या याच्यात दुसऱ्यांचासुद्धा सहभाग आपण घेतलेला आहे त्यासाठी विशेष आपण वेगळा विभाग तयार केलेला आहे ज्यासाठी स्त्रिया रक्तदान करू शकतात आणि त्यांच्यासाठी रक्तदान घेणारे आणि व्हॉलंटियर हे पूर्ण टोटल वेगळा आपण सेपरेट हे ठेवलेलं आहे तरी माझं सर्वांना आव्हान आहे की जास्तीत जास्त लोकांनी एक व्यक्ती एका वर्षातून कितीदा रक्तदान देऊ शकतो एक व्यक्ती दा तीन महिन्यानंतर परत रक्तदान करू शकतो जास्तीत जास्त तीन महिन्यानंतर आपल्याला म्हणजे कमीत कमी तीन महिन्यांतर करता येते पण माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकानं दर सहा महिन्याला किंवा वर्षात एकदा तरी रक्तदान केलंच पाहिजे रक्तदान करणं हे आपल्या स्वतःसाठी आणि दुसऱ्यासाठी फार महत्त्वाचं आहे यामुळे तुम्हाला आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढते जे लोक रक्तदान देतात त्यांना हृदयाचे आजार आणि भविष्यात होणारे मेटाबॉलिक डिसऑर्डर आणि बाकी जे आजार आहेत ह्या आजारापासून आपलं संरक्षण होते आणि आपण लोकांना जीवनदान देतो आणि एक म्हणणं हे आहे समाजाचं की एक माणूसच एक माणसासाठी काम करतो जसं की आपलं रक्त जे आहे हे फक्त आपण अपन... आपला एक मानव जातीसाठी देऊ शकतो जसं उदाहरणार्थ थोड्या वेळापूर्वी डॉक्टर देवणीकरांनी सांगितले की सुरुवात ज्यावेळेस झाली रक्तदानाची तर सुरुवातीला एक एका शेवटी रक्त माणसाला देण्यात आलं आणि त्या माणसाचा मृत्यू झाला हे झालं सोळाशे इसवीसन पण यानंतर हे लक्षात आलं की एक माणूसच माणसाच्या कामी येऊ शकतो तर मला एवढं सांगावं वाटते की आपण एक माणसाच्या रक्तामुळं कमीत कमी चार लोक आणि जास्तीत जास्त आठ ते नऊ लोकांना या रक्ताचा फायदा देऊ शकतो तरी हे फार મોટ કાર્ય અને હલા પોતા અલ્લામિનાલીમનામ ના हाजिल जो ना मालम नाम मोहम्मद अल्लाह की जो बोजिशें हो रही थी बुरी मुसलमानों की तरफ से एल्ला इसको कबूल फ़रमा इसके अच्छे असरातर हम मुरतब फरमा अल्लाह गैरों के दिलों में हमारी मोहब्बत डाल दे अजमत डाल दे हैब डाल दे हमें सही तरीके पर तो इंसानों की खिदमत करने का सलीका आता फरमा इस मुल्क को सही रास्ते पे ले जा अब नामान कायम फरमा ना मुसलमानों के लिए हालात साजगार बना अतः का खैर मुकद फरमा तमाम तो शुरू से आजमाइशों से इतला से हमारी उम्मत मुसलिमान की इफादत फरमा सल्ला तहार आ और जो लोग इसमें हिस्सा ले रहे हैं हम तो नहीं जानते लेकिन आप उनके नामों को भी जानते हैं उनकी ज़रूरियात को भी जानते हैं सबको अपने शाह निशान बदला और जजा आता था और जिन लोगों के नाम पर कब पड़ा